Hello students, our today's topic is classification of crystalline solids. Crystalline solids mostly classified into four types. One is ionic crystal, second one is covalent network crystals, third one is molecular crystals, and fourth one is metallic crystal. The first is ionic crystals. आता हे जे आयोनिक क्रिस्टल्स आहेत हे कसे तयार होतात तर आयोनिक क्रिस्टल्स आर द याच्यामध्ये जे कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स असतात की आयोनिक क्रिस्टल्स constituent particles are charged ions and may differ in size. आता हे जे आयोनिक क्रिस्टल्स आहेत तर ते कशापासून तयार होतात तर आयन्सपासून तयार होतात. तुम्हाला माहिती आहे आयन्स दोन टाईपचे असतात, एक कॅटायन आणि दुसरे ॲनायन. कॅटायन मीन्स पॉझिटिव्ह चार्ज असलेले आयन्स अँड ॲनायन मीन्स निगेटिव्ह चार्ज असलेले आयन्स. कॅटायन आणि ॲनायन यांच्यापासून काय तयार होतात तुमचे आयोनिक क्रिस्टल्स. आणि त्याच्यामध्ये हे जे दोन्ही आयन्स आहेत ते काय असू शकतात वेगवेगळ्या साईजमध्ये असू शकतात. त्यानंतर बोथ आर बॉन्डेड विथ ईच अदर बाय कुलॉम्ब फोर्स. मग आता हे जे दोन्ही आयन्स आहेत यांच्यामध्ये काय असतो फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतो. आणि हे फोर्स ऑफ अट्रॅक्शन असल्यामुळे काय होतं ते एकमेकांना बॉन्डेड असतात. आणि त्याच्यामध्ये जो बॉन्डेड होतात ते कशामुळे होतात तर कुलॉम्ब फोर्समुळे काय होतात ते एकमेकांना बॉन्डेड असतात. त्याचबरोबर पार्टिकल्स आर हेल्ड बाय इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. तर हे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आयन्समध्ये कोणता फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतो तर इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. तर हे जे आयोनिक क्रिस्टल असतात ते कसे असतात हार्ड ब्रिटल विथ हाय मेल्टिंग पॉईंट. मग हे जे आयोनिक क्रिस्टल्स आहेत ते हार्ड असतात, ब्रिटल असतात आणि त्याचा जो मेल्टिंग पॉईंट आहे तो का असतो हाय असतो. त्यानंतर नेक्स्ट की ते नॉन कंडक्टर्स ॲट सॉलिड स्टेट अँड बिकम्स गुड कंडक्टर्स वेन डिझॉल्व इन टू लिक्विड्स. नॉर्मली आयोनिक क्रिस्टल्स काय असतात नॉन कंडक्टर्स असतात सॉलिड स्टेटमध्ये, पण ज्यावेळेस ते वॉटरमध्ये किंवा लिक्विडमध्ये डिझॉल्व होतात त्यावेळेस काय होतं त्यांचे आयन सेपरेट होतात. आयन सेपरेट होतं म्हणजे काय होतं की कॅटायन आणि ॲनायन काय होतात दोन्ही सेपरेट होतात. आणि त्यावेळेस त्यांच्यामधून काय होतं कंडक्टर पास होतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आपण NaCl घेतले इथे NaCl तर आपण हे वॉटरमध्ये जर डिझॉल्व केलं तर काय तयार होतं Na+ आणि Cl- असे दोन आयन्स तयार होतात. मग ज्यावेळेस असं सोल्युशन तयार होतं वॉटरमध्ये त्यावेळेस काय होतं त्याच्यामधून इलेक्ट्रिसिटी पास होते, पण सॉलिड स्टेटमध्ये असणारं जे NaCl आहे त्याच्यामधून काय होत नाही इलेक्ट्रिसिटी पास होत नाही. मग ते तिथं सांगितलेलं आहे की नॉन कंडक्टर्स ॲट सॉलिड स्टेट बट बिकम्स गुड कंडक्टर्स इन टू डिझॉल्व इन लिक्विड. त्यानंतर सेकंड आहे कोव्हॅलंट नेटवर्क क्रिस्टल्स. मग आता हे जे कोव्हॅलंट नेटवर्क क्रिस्टल आहे याच्यामध्ये काय असतात कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आर ॲटम्स. मग आता ह्या कोव्हॅलंट नेटवर्क क्रिस्टलमध्ये काय असतात की जे पार्टिकल्स असतात ते काय असतात ॲटम्स असतात. आणि दीज कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आर लिंक विथ कंटिन्युअस कोव्हॅलंट बॉन्ड. आणि ते एकमेकांना कशाने बॉन्डेड असतात दे आर बॉन्डेड विथ कोव्हॅलंट बॉन्ड. आता कोव्हॅलंट बॉन्ड मीन्स काय आहे तर कोव्हॅलंट बॉन्ड मीन्स ए शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन, की ते एकमेकांमध्ये काय शेअर करतात इलेक्ट्रॉन शेअर करतात आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये काय होतं बॉन्ड फॉर्म होतो, त्याला काय म्हणतात कोव्हॅलंट बॉन्ड. मग आता ह्या कोव्हॅलंट बॉन्डपासून जे कोव्हॅलंट नेटवर्क क्रिस्टल तयार होतं त्याचा जो रिझल्ट आहे ते कसं असतो 3D नेटवर्क फ्रॉम जायंट मॉलिक्युल्स. याच्यामध्ये काय होतं की इलेक्ट्रॉन्स काय होतात एकमेकांना बॉन्डेड होतात आणि त्याच्यापासून काय तयार होतं एक जायंट स्ट्रक्चर तयार होतं आणि ते कसं असतं दिसायला 3D स्ट्रक्चर असतं. त्यानंतर दे आर व्हेरी हार्ड अँड इनकॉम्प्रेसिबल विथ हाय मेल्टिंग पॉईंट अँड बॉइलिंग पॉईंट. आता हे जे कोव्हॅलंट नेटवर्क क्रिस्टलपासून तयार झालेले जे सॉलिड्स आहेत ते काय असतात व्हेरी हार्ड असतात, त्याचबरोबर ते इनकॉम्प्रेसिबल असतात म्हणजे ते कॉम्प्रेस होत नाही आणि त्यांचा मेल्टिंग आणि बॉइलिंग पॉईंट काय असतो हाय. त्याचबरोबर दे आर पुअर कंडक्टर्स बिकॉज इलेक्ट्रॉन्स आर डिलोकलाइज इन कोव्हॅलंट बॉन्ड्स अँड आर नॉट मोबाईल. आता ह्या कोव्हॅलंट नेटवर्क क्रिस्टलमध्ये काय असतात की जे सॉलिड्स असतात ते काय असतात पुअर कंडक्टर्स असतात आणि त्याच्यामध्ये जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते काय होतात डिलोकलाइज होतात कोव्हॅलंट बॉन्ड अँड दे आर नॉट मोबाईल. म्हणजे हे जे इलेक्ट्रॉन्स असतात ते इलेक्ट्रॉन्स काय होत नाही नॉट मोबाईल असं म्हणजे ते एक दुसरीकडे जात नाही, ते काय असतात एका जागी फिक्स असतात त्यामुळे ते काय होत नाही ते मूव्ह होत नाही, त्यामुळे दे आर नॉट मोबाईल. त्याच्यामध्ये काय असतात ते पुअर कंडक्टर्स असतात. म्हणजे एक्झाम्पल कोणती तर डायमंड क्वार्ट्स. आता तुम्हाला डायमंड माहिती आहे डायमंड काय आहे इट इज द हार्डेस्ट मटेरियल ऑन द अर्थ. मग त्यामुळे काय तो इट इज अ व्हेरी हार्ड. त्यानंतर थर्ड टाईप आहे मॉलिक्युलर क्रिस्टल. आता मॉलिक्युलर क्रिस्टल काय सांगितलं की सबस्टन्सेस लाईक Cl2 CH4 H2 ऑन सॉलिडिफिकेशन गिव्ह मॉलिक्युलर क्रिस्टल्स.
मग आता हे जे Cl2 CH4 H2 हे काय आहेत, ऑल आर द गॅसेस, दॅट इज क्लोरीन, मिथेन अँड हायड्रोजन. मग ज्यावेळेस यांचं सॉलिडिफिकेशन होतं, सॉलिडिफिकेशन मीन्स काय होतं की आपल्याला माहिती आहे की हे कोणत्या स्टेटमध्ये आहेत, तर गॅसेस स्टेटमध्ये. मग जर आपण यांचं कन्वर्जन केलं कशामध्ये, लिक्विड आणि त्यानंतर सॉलिड, तर आपल्याला सॉलिडमध्ये जो पार्ट भेटेल, त्यांचं सॉलिड जे तयार होईल ते सॉलिड म्हणजे काय की इट इज द सॉलिडिफिकेशन. म्हणजे ज्या क्लोरीन घ्यायचं ज्यावेळेस सॉलिड तयार होतं त्यावेळेस त्या प्रोसेसला काय म्हणतात, सॉलिडिफिकेशन. मग जे सबस्टन्सेस आहेत की क्लोरीन, मिथेन आणि हायड्रोजन, सॉलिडिफिकेशनवरती जे मॉलिक्युलर्स तयार होतात म्हणजे जे सॉलिड तयार होतं त्याला काय म्हणतात, मॉलिक्युलर क्रिस्टल्स. मग कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आर मॉलिक्युल्स. मग याच्यामध्ये जे कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आहेत, छोटे छोटे पार्टिकल्स आपण पाहिलेले की सॉलिडमध्ये काय असतात, हे असे छोटे छोटे पार्टिकल्स असतात. काल तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे हे छोटे छोटे पार्टिकल्स काय असतात, दे आर नथिंग बट आयन्स, ॲटम्स ऑर मॉलिक्युल्स. मग इथे हे मॉलिक्युलर क्रिस्टलमध्ये काय असतात की हे जे पार्टिकल्स आहेत ते पार्टिकल्स आर मॉलिक्युल्स. त्यानंतर काय, दे आर हेल्ड बाय व्हेरियस इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन. आणि ते एकमेकांना पकडून ठेवतात. ते कशामुळे ठेवतात, तर इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन. आता त्याच्यामध्ये 3 प्रकारचे फोर्स ऑफ अट्रॅक्शन. त्याच्यामध्ये फर्स्ट आहे वीक डायपोल डायपोल इंटरॅक्शन. आता डायपोल डायपोल इंटरॅक्शन हे कशामध्ये असतं, तर पोलार कंपाऊंड्समध्ये असतं. पोलार मीन्स काय आहे की ज्यावेळेस ते डिझॉल्व्ह होतात त्यावेळेस काय तयार होतं, तुमचे 2 आयन्स तयार होतात, दॅट इज H+ आणि Cl-. डाय मीन्स 2, डायपोल मीन्स काय आहे, डाय मीन्स 2 आणि पोल मीन्स हे पोल्स, पॉझिटिव्ह पोल अँड निगेटिव्ह पोल. मग याच्यामध्ये काय असतं, वीक डायपोल डायपोल इंटरॅक्शन असतं. त्यानंतर नेक्स्ट सेकंड टाईप इज डिस्पर्शन ऑर लंडन फोर्सेस, दॅट इज द नॉन पोलर. आता हे जे CH4 हायड्रोजन हे जे गॅसेस आहेत हे काय आहेत, दे आर द नॉन पोलर. मग हा दुसरा प्रकारचा फोर्स काय असतो त्यांच्यामध्ये असतो. त्यानंतर थर्ड आहे हायड्रोजन बॉन्ड. आता हायड्रोजन बॉन्डमध्ये काय असतो की त्या मॉलिक्युलमध्ये काय असतो, ते आर बॉन्डेड विथ हायड्रोजन. मग अशा 3 प्रकारचे तिथे काय असतात, इंटरॅक्शन असतात. आणि ह्या 3 प्रकारे काय होतात, तिथे इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन तयार होतो. त्याचबरोबर हे जे मॉलिक्युलर क्रिस्टल आहेत त्यांच्यामध्ये काय असतो, दे हॅविंग अ लो मेल्टिंग पॉईंट विथ सॉफ्ट सबस्टन्सेस. त्यांचा मेल्टिंग पॉईंट काय असतो, लो असतो आणि ते सबस्टन्स काय असतात, सॉफ्ट. त्याचबरोबर दे आर पुअर इलेक्ट्रिकल कंडक्टर्स अँड आर गुड इन्सुलेटर्स. मग आता हे जे सॉलिडिफिकेशन झाल्यावरती जे सबस्टन्सेस तयार होतात किंवा जे क्रिस्टल तयार होतात ते काय असतात, पुअर इलेक्ट्रिकल कंडक्टर्स असतात आणि ते इन्सुलेटर म्हणून काय करतात, ॲक्ट करतात. त्यानंतर 4th टाईप आहे मेटॅलिक क्रिस्टल्स. आता हे जे मेटॅलिक क्रिस्टल्स आहेत ते कसे तयार होतात, फॉर्म बाय द ॲटम्स ऑफ सम मेटॅलिक एलिमेंट अँड बॉन्डेड विथ मेटॅलिक बॉन्ड. मग आता जे मेटॅलिक एलिमेंट आहेत ते कशाने बॉन्डेड होतात, दे आर बॉन्डेड विथ मेटॅलिक बॉन्ड, दे आर कॉल्ड मेटॅलिक क्रिस्टल्स. मग याच्यामध्ये काय असतं, इन मेटल्स व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स आर डिलोकलाइज ओव्हर द एंटायर क्रिस्टल. मग ह्या मेटलमध्ये काय होतं की ज्या क्रिस्टल आहे, इलेक्ट्रॉन आहे, तो इलेक्ट्रॉन काय करतो, डिलोकलाइज करतो त्या पूर्ण क्रिस्टलला. आणि अट्रॅक्टिव्ह इंटरॅक्शन बिटवीन कॅटायन अँड मोबाईल इलेक्ट्रॉन कॉन्स्टिट्युएंट मेटॅलिक बॉन्ड. मग याच्यामध्ये काय असतं की अट्रॅक्टिव्ह इंटरॅक्शन असतं कशामध्ये, कॅटायनमध्ये. कॅटायन मीन्स माहिती आहे तुम्हाला की पॉझिटिव्ह चार्ज असतो आणि त्या पॉझिटिव्ह चार्जच्या सराउंडेडली काय होत असतो, तुमचा इलेक्ट्रॉन मूव्ह होत असतो. मग आता हा जो इलेक्ट्रॉन मूव्ह होत असतो तो काय असतो, इलेक्ट्रॉन कसा असतो, मोबाईल इलेक्ट्रॉन कॉन्स्टिट्युएंट मेटॅलिक बॉन्ड. मग हा इलेक्ट्रॉन काय होतो, पूर्ण ह्या बॉन्ड भोवती कॅटायन भोवती काय होत असतो, मूव्ह होत असतो. आणि याच्यामध्ये काय असतं, इंटरॅक्शन असतं, इंटरॅक्शन बिटवीन दिस कॅटायन अँड दिस इलेक्ट्रॉन. त्यानंतर आता ह्याच्या प्रॉपर्टीज काय आहेत, तर ते आर मलेबल. मलेबल मीन्स काय होतं की त्यांना हॅमर करता येतो, ठोकून त्यांचा काय करता येतो, पातळ पत्रा तयार करता येतो. त्याचबरोबर दे आर डक्टाईल ड्रॉन इंटू वायर्स, म्हणजे त्यांच्या काय तयार करता येतात, वायर्स तयार करता येतात. आणि थर्ड वन इज दे आर गुड इलेक्ट्रिकल अँड थर्मल कंडक्टिव्हिटी. आणि त्याच्यामध्ये काय असते, इलेक्ट्रिकल आणि थर्मल कंडक्टिव्हिटी कंडक्ट करण्याची पॉवर असते. मग दीज आर द प्रॉपर्टीज ऑफ दिस मेटॅलिक क्रिस्टल. आणि त्याचे एक्झाम्पल काय आहेत, सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम, लिथियम अँड फेरस. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ मेटॅलिक क्रिस्टल्स. मग दीज आर द 4 टाईप्स ऑफ द crystalline solid, that is ionic crystals, covalent network crystals, molecular crystals and metallic crystals.